हाय फ्रेंड्स, अमिताज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंब्याचे रायते. त्याचे जे साहित्य लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. इथे आपण 5 ते 6 रायवळ आंबे घेणार आहोत. आंबे धुवून त्याची आपण साली काढून ठेवून द्यायचे आहे. आता आपण एका कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल तापत आलं की मोहरी टाकून घेणार आहोत 1 चमचा. यामध्ये चिमूटभर हिंग टाकूया. मोहरी तडतडली की त्यामध्ये थोडीशी हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकणार आहोत. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आणि आता जे आंबे आपण घेतलेले आहेत साल काढून ते थोडेसे आता हातानेच कुस्करून यामध्ये टाकायचे आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार. आता आपण यामध्ये 1 वाटीभर पाणी टाकणार. आणि चमच्याने आपण हे व्यवस्थित ढवळून घेऊया. दहा मिनिटं एवढं झाकून घेऊन शिजवून घेऊया. 10 मिनिटानंतर त्यामध्ये आपण 1 ते 2 चमचे गूळ टाकून घेणार आहोत. हे पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आंबट गोड असे रायते आपले तयार झालेले आहे. गॅस बंद करूया. हे रायते तुम्ही चपातीबरोबर, वरण भाताबरोबर खूप छान लागते. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. थँक्यू.